तुम्ही सर्वजण मस्त मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे आणि मला बसून गावाकडे आल्यापासून बरेच दिवस झालं मला फ्रीजचं क्लिनिंग काही करता आलं नाही. म्हणजे थोडंफार वरती आपण क्लीन करतो पण असं डीप क्लिनिंग माझ्याकडून काही झालं नाही, करता आलं नाही मला. सध्या कशी म्हणजे ट्रीटमेंट चालू आहे त्यामुळे मला थोडंसं ते सारखं दुखणं सुरूच आहे, त्यामुळे असं व्यवस्थित लक्ष लागत नाही माझं. तर आज वेळ होता माझ्याकडे, बराच सगळा स्वयंपाक माझा आवरलेला आहे, सगळं काम माझं घरातील आवरलेलं आहे. तर म्हटलं थोडंसं फ्रीजचं क्लिनिंग करावं. तर चला आपण फ्रीजचं क्लिनिंग करायला सुरुवात करू. आपण कसं भाज्या फळं स्वयंपाक सगळं फ्रीजमध्ये ठेवत असतो, त्यामुळे वरचेवर अशी क्लिनिंग होत नाही आपल्याकडून फ्रीजची. तर म्हटलं आज थोडासा वेळही शिल्लक आहे आणि कामही सगळं घरातील आवरलेलं आहे, म्हणून म्हटलं चला आता फ्रीजची आपण क्लिनिंग करूया. लेट्स स्टार्ट. फ्रीजची क्लिनिंग करायला सुरुवात करूया. हा आमचा सॅमसंगचा फ्रीज आहे गावाकडचा आणि कर्दळीचा रोड आहे. प्रचंड प्रमाणामध्ये बाजारपेठ असल्यामुळे गर्दी वगैरे गाड्यांची प्रचंड असते, त्यामुळे धूप प्रचंड प्रमाणामध्ये असते, त्यामुळे फ्रीजवरती सुद्धा कचरा वगैरे साठतो. तर म्हटलं आज क्लिनिंग करावं, व्यवस्थित असं क्लिनिंग करावं. 2 वेळ जाणार आहे क्लिनिंग करायला, पण जो क्लिनिंग झाल्यानंतरचा जो आनंद असेल आपल्या चेहऱ्यावरचा तो खरंच खूप छान असेल. फ्रीज क्लिनिंगला सुरुवात करायची तर त्याच्या अगोदर आधी फ्रीजचा जो स्विच आहे, जे बटन आहे ते आधी बंद करून घेते, ह्याची पिन काढून घेते आणि मग फ्रीजमध्ये जे सगळं साहित्य आहे, थोडंसं स्वयंपाक वगैरे दूध वगैरे फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, भाज्या काही शिल्लक आहेत फ्रीजच्या ड्रॉवरमध्ये, त्या सगळ्या अगोदर काढून घेते. फ्रीजमधलं जे सगळं साहित्य आहे, मसाले वगैरे ठेवलेले आहेत ते सगळं साहित्य अगोदर काढून घेते आणि मग फ्रीज क्लिनिंगला सुरुवात करते. चला. तर असं सगळं साहित्य ठेवलेलं आहे फ्रीजमध्ये, तर ते आता काढून ठेवते. इथं सगळा असा हा फ्रीज जे सगळं साहित्य होतं ते सगळं साहित्य तर मी काढून घेतलेलं आहे. आता हे अगोदर काय करणार, सुक्या कपड्यांनी अगोदर सगळं हा पुसून घेते आणि एक लिक्विड बनवते ज्याने हा पूर्ण क्लीन करून घेते. काचेचे सेट आहेत त्या अगोदर हे सगळे क्लीन करून उन्हामध्ये वाळत ठेवते किंवा अगोदर हे सगळं स्वच्छ करून घेते आणि मग वाळत ठेवते आणि मग ते हे सुकूपर्यंत इथला सगळा फ्रीज क्लीन करून घेते आणि मग नंतर याच्यामध्ये साहित्य लावून. ते कसे काचेचे असल्यामुळे आपल्याला व्यवस्थित हाताळावे लागतात, नाहीतर मग फुटण्याची शक्यता असते. हो तो चाकू आहे, त्याला हात नाही लावायचा. फ्रीजच्या साईडचे जे बॉक्सेस होते प्लास्टिकचे तर ते इथं मी काढून घेत आहे. 1-2 मला काही बॉक्स निघाले नाहीत, त्यामुळे तसंच ठेवले. नंतर क्लीन करायचं असं ठरवलं आणि सुक्या फडकाने फ्रीज सगळा क्लिनिंग करून घेत आहे. इथं मी सुक्या फडकाने अगोदर क्लिनिंग करून झाल्यानंतर एक लिक्विड बनवते आणि त्याने मग बाकीचं सगळं परत एकदा फ्रीज क्लीन करून घेते. फ्रीज सगळा सुक्या फडक्याने पुसून झाल्यानंतर फ्रीजच्या बॅक साईडला सुद्धा थोडीशी जळमट वगैरे होती, थोडासा कचरा होता, तर तोही क्लीन करून घेतला. आता म्हटलं फ्रीज आणायचे साईडला काढून ठेवलेला आहे, रिकामं केलेलं आहे, तर मग पाठीमागची बाजूसुद्धा मला स्वच्छ करायची होती, त्यामुळं ते सुद्धा क्लिनिंग इथं मी करून घेते. फारसं जात नाही त्यामुळे अशी क्लीन करून घ्यायचं अगोदर. तर ही पूर्ण बॅक साईड क्लीन करून घेते. खूप कचरा आहे, धूळ आहे. अगोदर बॅक साईड क्लीन करून घेते. खाली जेवढं शक्य होईल तेवढंच करणार आहे, कारण जास्त इलेक्ट्रिक आहे त्यामुळे काळजी घ्यायची आहे आपली. कोरड्या फडक्याने पुसून घेते फक्त. फ्रीज क्लिनिंग करण्यासाठी इथं मी गरम पाणी घेतलेलं आहे मगामध्ये, त्याच्यामध्ये घातलेला आहे 1 चमचा खायचा सोडा, त्याच्यानंतर विम जेल घातलेला आहे, ते अंदाजेच टाकलेला आहे विम जेल, त्याच्यानंतर 2-3 लिंबू इथं मी पिळून घेतलेले आहेत, लिंबाचा रस. जर व्हिनेगर नसेल तर तुम्ही लिंबू वापरू शकता, लिंबाच्या रसामुळे सुद्धा चांगला फायदा होतो फ्रीज क्लिनिंगसाठी. आणि हे जे रबर असतं फ्रीजच्या वरती तर आपल्याला साफ करता येत नाही, पण अशा ब्रशच्या सहाय्याने आपण जर क्लीन केलं तर तिथली सगळी स्वच्छ होते. जर काळपटपणा जो असतो तो सगळा निघून जातो. इथे बारीक बारीक असं कचरा साठलेला असतो, तो काही अशा ब्रशच्या सहाय्यानेच आपल्याला असं क्लीन करता येतो.
फ्रीज क्लिनिंगसाठी जे आपण लिक्विड बनवलं होतं तर त्यांनी आता इथला सगळा फ्रीजमधले जे साईडचे सगळे कप्पे वगैरे आहेत तर छोटे छोटे जिथे आपण काचेचे रॅक लावतो तर ते सगळे इथं ती क्लीन करून घेते. जो लाईटचा पोर्शन असतो तर तिथे आपल्याला पाण्याचा हात लावायचा नाही. शेवटी इलेक्ट्रिक आहे वस्तू तर शक्यतो जेवढी होईल तेवढी काळजी घ्यायची आहे आपल्याला. आतून फ्रीज विम जेलने सगळं क्लीन करून घेतल्यानंतर बाहेरने सुद्धा तो स्वच्छ करून घ्यायचा, कारण बाहेर सुद्धा आपण सारखं उघडझाप करत असतो त्यामुळे आपल्या हाताचे वगैरे सुद्धा ठसे तो उमटत असतात. त्यामुळं फ्रीज सगळीकडून स्वच्छ करून घ्यायचं आहे आपल्याला. काय करतो सांग ना, परत सांग. मुलं कशी अनुकरण करतात ना. चला फ्रीजचं क्लिनिंग झाल्यानंतर आम्हाला जायचंय मंथन निघून. कुठे जायचंय? ग्राउंड वरती जायचंय आम्हाला खेळायला, आहे की नाही? मग काय मजा आहे, मजा मंथनची आमच्या. लिक्विड बनवून घेत होतं त्याने स्वच्छ करून घेतलंय. आता साधं पाण्याने परत 2-3 वेळा मी पुसून घेते आणि मग परत सगळं साहित्य लावून घेते. जे आपण घरच्या घरी लिक्विड बनवलं होतं तर त्यांनी आपण फ्रीज क्लीन करून घेतलं तर त्याच्यानंतर आता चांगलं स्वच्छ पाणी घेऊन 1-2 वेळा तरी आपल्याला फ्रीज स्वच्छ असं पुसून घ्यायचं आहे सगळीकडून. फ्रीज पूर्ण रिकामा केल्यामुळे थोडासा तो मला ढकलायला सोपा झाला. त्यामुळे मग फ्रीज आपण जिथे ठेवला होता तर तिथली जागा मी स्वच्छ अशी पुसून घेतली. आता जे फ्रीजमधले जे बॉक्सेस वगैरे होते तर तिथं स्वच्छ असे साबणाने इथं मी घासून पुसून स्वच्छ करत आहे. आता हे सगळं स्वच्छ केल्यानंतर उन्हामध्ये थोडा वेळ मी वाळत घातले. इकडं ते पूर्ण सुकूपर्यंत माझा फ्रीजसुद्धा आतमध्ये पूर्ण सुकून झालेला होता. तुम्ही ते पाहू शकताय फ्रीजची क्लिनिंग किती छान झालेली आहे ते. आता जे आपण सुकं ठेवलेले होते जे फ्रीजचे कव्हर वगैरे काचेचे तर ते आता इथे सगळे आपण लावून घ्यायचे. फ्रीजच्या वरती असं एक मॅट होतं तर ते सुद्धा मी सकाळी धुवून टाकलं होतं. जेव्हा फ्रीज क्लिनिंगला सुरुवात केली होती तेव्हाच ते अगोदर काढून पूर्ण रिकामं करून घेतलं आणि स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळत ठेवलं होतं. ते पटकन वाळल्यानंतर ते इथं अगोदर लावून घेतलं. जे आपण काचेचे हे रॅक छोटे छोटे होते तर ते सुद्धा स्वच्छ धुतल्यानंतर आता इथं असे मी स्वच्छ पुसून घेते आणि ते इथं असं एकत्र लावून घेते. फ्रीजमध्ये सगळे कंपार्टमेंट इथं मी लावून घेतले आणि त्याच्यामध्ये जे जे साहित्य होतं ते सगळं साहित्य इथं मी ठेवून घेतलं. जे जे एक्सपायरी होतं मसाले वगैरे ते सगळं मी टाकून दिले आणि असा आपला फायनल लुक तयार झालेला आहे फ्रीजचा. तुम्हाला माझा आजचा फ्रीजचा क्लिनिंगचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय.